नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला सिंहगडावरचं वांग्याचं भरीत बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे 250 ग्रॅम वांगे घेतलेले आणि त्यासाठी बघा हिरवी वांगी घेणं जरुरी आहे। काटेरी वांगी बघा गावठी येते, अशी काटे असतात त्याला, तर आता ह्याचे आपण पहिले काटे काढून घेऊया। वांग्याची बघा पूर्ण मी काटे काढून घेतलेले आहेत। आता त्याला ना 4 भाग करायचे आहेत। अशा पद्धतीत बघा 4 भाग करून घ्यायचे। तुम्ही जरी फोडी करून घेतल्या तरी चालतील बरं का। तर अशा पद्धतीत आतपर्यंत 4 भाग करून घ्यायचेत, म्हणजे आपलं वांग चांगलं आतून भाजल। वांगी सगळी कापून घेतलेली आहे। कापायच्या अगोदर वांगी स्वच्छ धुवून पुसून घेतली होती, पाणी नाही पाहिजे ह्याला। कढईमध्ये बघा तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे आपल्याला वांगे सोडून घ्यायचे आहेत आणि गॅस आपला मीडियम आहे। तेल चांगलं कडक गरम झालं की नाही की वांगी सोडायची। वांगी आतून कापताना बघायचं कुठं काय कीड वगैरे आहे काय, आणि शक्यतो थोडीशी बी कमी असलेली वांगी बघायची। आता ही वांगी आपल्याला मीडियम गॅसवर एकसारखे हलवून हलवून भाजून घ्यायच्यात। वांगी बघा अशी फिरवून फिरवून बघा भाजली गेलेली आहे, तर अशी भाजतात। सुरकतली की म्हणायचं वांगी भाजलेली आहे। आता ही मी काढून घेते। वांगी बघा मी काढून घेतलेली आहे। अशा पद्धतीत बघा सुरकतली की वांगी काढून घ्यायची। एकदम अशी आपल्याला लाल अशी जळून वगैरे द्यायची नाही, ती आतमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने भाजली गेली पाहिजे। ते गरम आहे तरी मी तुम्हाला दाखवतो का अशा पद्धतीने भाजली गेली पाहिजे। ती कढईमध्ये बघा तेल गरम करत ठेवले, एक पळी तेल टाकलेले, त्याच्यामध्ये बघा मीडियम आकाराचे 2 कांदे मी असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत। हे कांदे आपल्याला कलर चेंज होस्तोवर आपल्याला एकसारखं मीडियम गॅसवर भाजून घ्यायच्यात। पहिले कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। आता आपण साईडला सारून घेऊया। आता ह्याच्यामध्ये मोहरी जरा चांगली तडतडून देऊया। अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरीने अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे। चांगलं भाजलं की त्याच्यामध्ये एक चिमूटभर हिंग पावडर, गॅस आपला मीडियमच आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि चांगलं मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये बघा 2 हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण, म्हणजे 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या आहेत। अशा पद्धतीत बघा कुटलेत मी। आता हे पण परतून घेऊया याच्यावर 1 मिनिटभर मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे सगळं आपण 1 मिनिटभर परतून घेऊया मीडियम गॅसवर। परतून घेतलेलं आहे। आता गॅस बारीक करायचा, चवीनुसार मीठ आणि ही कांदा लसूण मसाला, त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकला जातो। थोडासा गरम मसाला पावडर, एक अर्धा चमच्याला बी कमी छोटा चमचा आहे। आता हे पण सगळं परतून घेऊया। आता ही वांगी आपण फोडून घ्यायची, ही देठ काढायची नाहीत बघा, देठ सकट आपल्याला घ्यायचे। तर वांगी बघा किती मस्त आतून शिजलेली आहेत। तुम्ही जरी वांगी चिरून जरी भाजली तरी चालतील, पण अशा पद्धतीने करून बघा छान लागतं। जे मी खाल्लं होतं ना त्या पद्धतीने सेम तुम्हाला मी दाखवत आहे। वांगी बघा मी फोडून घेतलेली आणि देठा सकट घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची याच्यामध्ये आणि गॅस बारीकच आहे आपला। आता एकसारखं हे आपण सगळं एकजीव परतून घ्यायचं। अशा पद्धतीने बघा भरीत मी परतून घेतलेलं आहे, सगळं एकजीव झालं पाहिजे। त्यासाठी शक्यतो खाली आपण तुम्ही वांगी चांगली आपली फोडून घ्यायची, म्हणजे कुस्करून घ्यायची भरताची। बघा 1 नंबर लागतं, करून बघा। आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया, मिक्स करून घ्यायचं। बघा किती छान आणि चवदार असं भरीत झालेलं आहे। मी ह्याच्या अगोदर कांद्याची चटणी सिंहगडावरची, परत तुम्हाला सांगते पिठलं, अशा खूप साऱ्या रेसिपी ज्या आहेत, कांद्याची भजी वगैरे, खेकडा भजी, हे सगळे मी टाकलेले आहेत प्रकार। त्यातला आता हा अजून एक प्रकार। खूप साऱ्या अशा कमेंट आल्या होत्या की वांग्याचं भरीत दाखवा तिथलं, तर सेम अशाच पद्धतीनं ते बनवलं जातं। तशाच पद्धतीनं मी तुम्हाला बनवून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।